Praise the Lord. Bhagyan kursaचे कृपेन निवारम आमच्या देवा आमच्या आधीच संदेश मनातले म्हणतले बापाचे बापाचे पुत्राचे आणि आणि पवित्र पवित्र आत्म्याचे नावे आत्म्याचे आमेन. आमेन. समेच्या आवड्यान मरी बरी खबर हाडली आणि पवित्र आणि आत्म्यावर गरबे नमान मरी कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू भगवंती मरिये देवाची माया यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. आपले सुमेची साकर तुझ्या तुझ्या शब्दाप्रमाणे म्हणजे ते नमान मरी कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवान मरिये भगवंती देवाच्या मरिये माया देवाची मावप्या यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळी मरणाच्या आमेन. काळात आमेन. आणि देवाचं पूत मुनी झालं आणि आणि आमच्यामध्ये आमच्यामध्ये जेलो नमान मरे कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू भगवान भगवंती मरिये मरिये देवाच्या देवाची माये यांका ते विनंती कर आता आणि मरणाच्या आमच्या काळी मरणाच्या आमेन. काळात आमेन. भगवंती देवाचे मय आम्हापासून विनंती कर ख्रिस्ताच्या बसवण्यात आम्ही बहुजनच्या करले माग्या येसुम्या वरदान वरदान बरी बरी खबर खबर तुझ्यावर दिल्यावरली तुझ्या पिता आम्ही आम्ही झाला झाला त्याच्या त्या कष्टाने कष्टाने कृष्णावरवी जीवनपणाच्या आनंदात घरी पावाचे तुझी कृपा आमच्या अंतच करणारी होत म्हणून मी मागता त्या ख्रिस्त आमच्या तुम्ही आमरी पावता आमेन. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि आणि सदा सदा सर्वथा सर्वदा आमेन. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आधी जसं जसा आधी आता तसं आणि आता सदा सर्वथा आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसा आधी जसा आता आणि सदा आणि सदा सर्वथा आमेन. सर्वदा आमेन. देवा गेल्या देवा गेल्या गुडिया म्हणजे रखण्या सगळींच्या दयेन मका दिलाय तुझ्या तब्येन म्हणजे मका राग सांभाळ चलय आमेन. ससना सविष्य दितांका गंगा येसम्या येसम्या आणि निरंतर प्रकाश पंचे पंपली समाधान समाधान ते विषय घेऊन देता आमेन. आमच्या सतमंतान देवा सरपदवेत्रा बापा सरगाने तुमच्या मी जिसू ख्रिस्ता त्याच्या क्लास होता आमच्या आत्म्या जो पवित्र आत्म्याने गर्भपी संपादन पालताने कष्ट सोसले तका पुरसाद घेतलं तोमेला तक्का केलं तोमेला देखलं सामला सरकार Date bakkacha uja pusta. तत्मंता पवित्र कॅथोलिक पवित्र सभेत भक्तांसह एकतात भक्तांचे भक्ताने पुढीचे जीवन पावून ससनाचे जीवित आमेन. आमच्या बाप्पा श्रीगींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राज आमकां येवं तुझी खुशी सरकार जाता तशी संवसारात जाव. आमचो दिसपडतो ग्रास अजून कधी आणि आम्ही आमची चुकलेल्या अपेक्षिता तशी आमची पत्ता बघत आणि आमकां ताळण्यात उडवून दिना का पण वाईट आणले आमकां निवार आमेन. नमान मरे कृपेन बदले समी तुझी संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय आम्हा ओप्यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरे कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझे खुशीचे फळ जेजू. भगवंती मरिये देवाची माय आम्हा ओप्यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. नमान मरे कृपेन बदले समी तुझे संगता स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव फळ तुझ्या खुशीचे जेजू. भगवंती मरिये देवाची माय आम्हा ओप्यांका ते विनंती कर आता आणि आमच्या मरणाच्या काळात आमेन. महिमा बाप्पाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्याक जसं आधी तसं आता आणि सदा सर्वथा आमेन. इकडी भर आमचे दोळे आम्ही दांकिया जेजूच्या दैवी काळजाचे रूपने आमच्या मतींत आम्ही कणसोया. Psalm 145 verse 10 and 11. सर्वेस्परा
सगळे तुझ्या रसना तुका अर्घा दे, तुझी भक्त तुझी स्तुती करू, तुझे रजवडकीची महिमा ते वर्णू, तुझी पदवी ते प्रकट करू. आज आमकां सुमयान ह्या मॉर्निंग मन्नाच्या द्वारे विंचून काढल्यात, ताची स्तुती करू. जॉन 15:16 हांवें तुमकां विंचून काढल्यात, तुम्ही भायर सण वचून फळां उरा सारकी तसली फळ दिजे म्हणून हांवें तुमकां नेमल्यात. आज ह्या उतरांचेर नियाळ करया. शमयाच्या रजवडकीची विशाल आमच्या सेसा माऱ्या, आमच्या पेल्याक, आमच्या मोगाच्या आम्ही कळीत करया. तसो मोग आम्ही कळीत केल्यार इतलेच करू. एक घडीभर मौन आम्ही रावया. ह्या उतरांचो आम्ही खरेपणी नियाळ करया. Psalm 145 verse 10 and 11. Psalm 145, 17 आणि 18 आमकां सांगता, आपल्या सगळ्या वाटांनी सर्वेस्पर नीतिवान, आपल्या सगळ्या करण्यांनी तो दयाळ. आपणाक उलो मरतेल्या सोमेस्तांक काळजांत हांव ताका उलो मरतेल्या सर्वेस्पर सदांच लागीं आसा. तर आतां आमी आमच्या सुमयाक काळजांत हांव उलो मरया, काळजांत हांव ताची स्तुती करया, ताच्या नांवाची होगलीक करया. सगळी सांगता आमी मायक आमची अनम्यूट करया आणि व्हडा तळ्यान ताची स्तुती करया. हालेलुया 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 त्या पहिल्या कणात आम्ही पहिलं कणाक आम्ही आता दैविक आकुलतेचो तेर सुरू करया. ससनाच्या बापा हांव तुका बटयता ज्या मोगाच्या पुताची आमच्या कन्या आणि सदंतराचे क्रिस्ताची आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या आणि सगळ्या संसाराच्या परिपणापसत
Psalm 67 verse 1. देव आमची दया करू आणि आमका आशीर्वाद दिवं. आपल्या मुखामळाचो प्रकाश आमचेर फांको. ह्या पहिल्या कणात आम्ही त्या सौम्याच्या मुखामळाचो प्रकाश आमच्या कुटुंबांत असल्या हर एका संध्यांचेर कोण कष्टांत आसा तांचेर एक सूर्य आसा तांचेर आमच्या कुटुंबांतल्या हर एका भुरग्यांचेर युवा जनांचेर वडिलांचेर आवय बापायचेर माव मायचेर सर आमच्या कुटुंबाच्या आमच्या सर रिलेटिव्हांचेर सौम्याचो प्रकाश फांकोन दी म्हणून सौम्याचो आशीर्वाद तांचेर देवन येऊन दी म्हणून ह्या पहिल्या कणात आम्ही मागया. आणि ह्याचा उत्तर आम्ही रिपीट करूया. Psalm 67 verse 1. verse 1. देव देव आमची आमची दया दया करू करू आणि आमका आणि आमका आशीर्वाद आशीर्वाद देऊ. देऊ. आपल्या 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 मुखामळाचो मुखामळाचो प्रकाश आमचेर प्रकाश आमचेर पांको. Psalm Psalm 67 verse 1. देव आमची देव दया आमची करू दया करू आणि आणि आमका आमका आशीर्वाद आशीर्वाद देऊ. देऊ. आपल्या आपल्या मुखामळाचो मुखामळाचो प्रकाश प्रकाश आमचेर आमचेर पांको. फांको. Psalm Psalm 67 verse verse 1. 1. देव आमची देव दया आमची करू दया आणि करू आणि आमका आमका आशीर्वाद आशीर्वाद देऊ. देऊ. आपल्या आपल्या मुखामळाचो मुखामळाचो प्रकाश आमचेर पांको. आमचेर फांको. सकडी दादले शिकयात. जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची काकत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. जेजूच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची काकत कर रे बापा. तुझ्या बेटा तुझ्या मोगाच्या पताची आमच्या सम्या आणि सुरेंद्राची पूर्ण निरगत आत्मा आणि देपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून या दुसऱ्या कणात आम्ही एक रीतीने मागूया. आमच्या कुटुंबातल्या आमच्या ओळखींच्या आमच्या आमच्या कुटुंबांतच्या आमच्या सेस समारासच्या आमच्या ओळखीच्या हर एका भुरग्यांचो आमी उडासा काडया. आज ती भुरगीं एक्झामाच्या तयारेर आसात. आज ती भुरगीं घरांनी वडिलांक मान दिनात, सांगले आयकनात, टीव्ही मोबायल म्हणून चड तांचो वेळ टीव्हीचेर आनी मोबायलाचेर करसितात. तांकां समजना तांणी करची ती चूक म्हणून. पण आमचो समी जाणा तांकां कशें शिकय जाय म्हणून. ह्या भुरग्यांक आमी जेजूच्या कुर्सा मनांत अर्पया. ह्या भुरग्यांनी बरें करून शिकोवन वडिलांक गौरवान लेखोन जेजूच्या मिसावांत तांणी एक फुडारी जावन उपजाशें कर म्हणून आमी मागया. तशेंच मागया आमच्या युवा जाणां पासून आज बरें करून शिकोवप जोडून असल्या अंकांनी बरे मार्क्स काडून ती पास जाल्यात. आज बऱ्या कामाच्या सोदनेर ती आसात. आज थोडी भुरगीं
पयस सातावय पळयतान असली शिकाप ती जोडते आसात कशी आसात कितें करतात कळना पूण आमचो सुमीत तांकां सांबाळून व्हरता आज आमची युवा भुरगीं वायट वाटेक वळ्ळ्यांत अंमल पियोण्यांत हेर सांगतेनी तांची मौत तांणी पाड केल्या तांचे इश्ट सांगता मोठ्या इश्टागतीक ती पडत बरें आनी वायट कितें म्हणलें तांकां समजूंची सकत जाता आज ते युवा जाणांक जेजूच्या कुर्सा म्हणात दिना आज सबार युवा जण बऱ्या लायफ पार्टनराक सोदून आसात प्राय तांची उतरण आसा लायफ पार्टनर तांकां बरो मेळटना जेजू तांची बिनमत पाव म्हूण मागया आनी हें उतर आतां आमी भक्तीपणान रिपीट करया लेविटिकस 26 वर्स 9 हांव तुमचे हांव मदीं तुमचे मदीं पार्टी पार्टी हांव तुमकां तुमकां तुमची संतत वाडयतलो आणि हांवें तुमचे कडेन चल्लो ते सांबाळटलो सांबाळटलो लेविटिकस 26 वर्स 9 हांव तुमचे पवित्र पांव धूत घालतलो हांव तुमकां फळां सांबाळटलो लेविटिकस 26 हांव तुमचे मदीं पार्टी तुमकां आपला बरें वाडयतलो आनी हांवें तुमचे कडेन समोरतलो जेजूच्या कठीण कष्टांच्या कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमचे सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्यानी सगळ्या सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्या सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमचे आणि सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्यानी सगळ्या संसाराची काकूट कर बापा जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्यानी सगळ्या संसाराची कर काकूट बापा कर बापा कृष्णाच्या बाप्पा तुका आपटयता तुझ्या मोगाच्या पुताची आमच्या समी आणि सुगंधरा जेजू ख्रिस्ताची कूड आणि रगत आणि देपण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या परिपणापासून त्या कणात आम्ही मागया प्रत्येक रितीन कोर्ट केस सिव्हिल आयडी इश्यूज रेसिडेन्स रिन्यू जायना मिनिस्ट्रीचे एप्लिकेशन मिनिस्ट्रीक दिला अप्रूव्ह जावंक ना अप्रुवलाक वेट करनासात तकलेर चूक नासतना तांचेर एम्प्लॉयरांनी केस केल्या आणि त्या केसीच्या जजमेंटा पासून कोणी वेट करनासात त्याची उतरां आमी नियाळ्या दैसांनी नाका भिये नाका हांव तुझे सगळ्या सामने आज कोणाचे काम अर्ध्यार रावला कंस्ट्रक्शन तांणी धरला प्रॉपर्टी तांणी घेतल्या वा सेल करूंक आसा जेजू कडेन आमी मागया कोणी नवें घर बांदूंक तांणी चिंतला नवें बिझनेस करूंक चिंतला इन्वेस्टमेंट केला पैसे प्रॉफिटाक वयच्या बदलाक झिरोर वेते आसा टेन्शन जाता देदेस्पर जाता निराश जाता एकसूरपण बघता सुसाईड करूंक म्हणून बघता जेजू कडेन आमी मागया ह्या चर बावडा पासून मागया प्रत्येक रितीन आज जी कोण
एक सुरी आसून विधव जाल्यार जावंक करो Jesus. तांच्या भुरग्यांक पळोवन तांच्याकडे पयशांचो अभाव आसा फायनान्शियली ती मस्त लो फील करतात तांच्या पासून मागया आमी पण हे लोन काणी गेला लोन फारीक करूंक जाते ना तांच्या पासून मागया आमी सकडी करचो जेजू करपोन हे आता उतारा नियाळ्या जोशवा Joshua 1 verse 9. हांवें तुका हांवें तुका फर्मायलां फर्मायलां दृढ आनी ये केवळ नाका ये नाका आनी तुझ्या देव तू खंय गेला रे तुझे सवय आसतलो जोशवा Joshua 1 verse 9. हांवें तुका तुका फर्मायलां दृढ आणि स्थिर राव भिये नका नाका आणि बेसानी नका कित्याक सरीसपो तुझो देव तू खंय गेल्यार तुझे सवय तुझे आसतलो सवय आसतलो Joshua Joshua 1 1 verse verse 9 तुका हांवें तुका फर्मायलां न्ही दृढ आणि स्थिर राव भिये नका आणि बेसानी नका कित्याक सरीसपो तुझो देव तू खंय गेल्यार तुझे सवय आसतलो येशूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या कठीण जेजूच्या कष्टांच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात पार्श्वभूमीवर आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात पार्श्वभूमीवर आमची आमची आणि आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या कठीण कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात आमची आणि सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा येशूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पार्श्वभूमीवर फात पार्श्वभूमीवर आमची आणि आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची ताकद कर बाप्पा प्रश्नाच्या बाप्पा आमच्या कन्या आणि सगळ्या राज्य ख्रिस्ताची आत्मा आणि देवपण आमच्या पत्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्कांच्या परिपणापासून आता मी मागया पिढेसर आमच्या पिढेस्त भाव बहिण्यापासून आस्पत्र्यांनी मरणाच्या तणीर असच्या सर्वांपासून आम्ही मागया त्या आस्पत्र्यात व्हेंटिलेटर नाईसून असच्या कसली पिडा म्हणले कळीत जायना म्हणून डॉक्टरांनी सांगला असतेने या कोणी रिपोर्टा वेट करनासात कॅन्सर हार्ट अटॅक किडनी जेसू अर्पिया ही पिडा जेसू तांच्या पिडेक वखत आणि सवस काय हांचो श्रेष्ठ वयच जावन आसा त्या जेसू कडेन आमी मागया आमचे पुसून प्रत्येक रितीन उडासा काडया जी कोणे कॅन्सर म्हणल्यार पिड्यांत वळवळतात सगळ्या जाणांची नांवां आमकां कळीत आसात ह्या घडी आमी तांची नांवां उसारया जेजूच्या गणित कळत तांचे देव नेऊन दी म्हणून मागया आमी जी कोण हार्ट अटॅक जाला सर्जरी जायचे मुळा कोणाक ब्रेन ट्युमर जाला सर्जरी जायचे मुळा स्ट्रोक जाला HIV कोणाक जाल्या सगळा जण भाव बहिणी HIV वळतात बिगड आश्रयांतली आसात तांच्या पासून आमी मागया तांच्या निराशपणान जेसू तांचो आधार जावन दी म्हणून मागया कोणा मैत्रीण आसा कितल्या दिवसां जावन आसा जेजूच्या उतराचेर नियाळ जेजून कशें कुरड्याक दिश्टी दिली त्या कोडकाराक नितळ केली 38 वर्सां तो वळवळून आसलो दोळे दूर
मनाचे प्रॉब्लेम, हार्मोन इम्बॅलन्स, थायरॉइड, गांठीव दुखतात, गाड दुखता, बॅक एक कसा, सर्जरी जायच्या मुळ्या, व्हेरिकोसिस, गँग्रीन, डायबिटीज कंट्रोल आलेना, ब्लड प्रेशर हाय असा, या लो जाता, फ्लक्च्युएट जाता, त्याची सुकडे कृपा मागया. कोणा स्किन एलर्जी असा, फूड एलर्जी असा, अस्थमा असा, फायब्रॉइड्स असा, कोण पीसीओडी प्रॉब्लेम असा, युटरस काढीचे म्हणा, त्याची जो कमी सांगली आहे सर कस्ट, सर पिढ्यात दोन वर्ष हरी एका भाव महिन्यात जो आपण गुण कर म्हणून मग आणि हे आता उत्तर आम्ही मिळाल्या. साम 107 verse 20. आपले उद्धार दडून जाण्याचा काम बरी केली. त्यांचं जीवना संतोषाने निवारलो. साम Psalm 107 verse 20. आपले उद्धार दडून जाण्याचं काम बरी केली. त्यांचं जीवना संतोषाने निवारलो. Psalm 107 verse 20. आपले उद्धार दडून जाण्याचं काम बरी केली. त्यांचं जीवना संतोषाने निवारलो. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चामध्ये आमचे आणि सगळ्या संसाराची कापड कर बापा. सष्णाच्या बाप्पा आमच्या पक्कांच्या आणि सगळ्या संसाराच्या त्या क्रीच्या कणान साधी सत जाल्यार दिंबेर आमी पडया. आमचे हात आमी वयर उबारया. ह्या क्रीच्या कणान प्रत्येक रितीन मागया. ह्या युट्यूबार मॉर्निंग लायनर कोण पर हजर जावन मागणे करन आसात. हेरां पासत पिटिशन घालतात, मागणे करतात. ह्या आमच्या झूमाचेर 7 जण हजर आसात. सगळ्यांच्यो गरजो आमी ह्या घडये उबारया. सांगात आसा आमी पयल्यान मागया आमच्या पवित्र सभे पासत, आमच्या पाप साहेबा पासत, आमच्या बिशपां पासत, कार्दिनालां पासत, सर याजक धर्म भयण्या पासत, सर लायकां पासत, जेजूची शुभ वार्ता वांच्या हरी एका लायकां पासत, लिडरां पासत, विगतजणी आसच्या हरी एका संस्थां पासत मागया आमी प्रत्येक रितीन देवाची शुभ वार्ता परगट कर. ह्या कामांत कितलेही कष्ट आयल्यारी जेजूची शुभ वार्ता परगट करन आसात तांच्या पासत आमी प्रत्येक रितीन मागया. जी कोण आज समयाच्या विरोध उलयतात, मिसाक येतात, कोण याजकां विरोध, ह्या पवित्र सभे विरोध, जेजू विरोध उलोवनूच आसात तांच्या पासत मागया. जेजू तांच्या जिवितांत बाचावी हाड नियम दिवन मागया. जी कोण
पयस गेल्यात विगजमाते वयर रागान ती पयस गेल्यात या इतर कारणापासून पयस गेल्यानंतर परत तांणी पाठी येवंक जेजूच्या हिना पाठी येवंक आमी तांच्या पासून मागया. सजीता फर्नांडीस तिच्या सर गरजां पासत मागया. तिच्या घरचें काम जे कितें रावलां जे कितें बंदकड आसा ते जेजूच्या पवित्र नांवान तिका ती सुटका मेळोवन दी म्हणून मागया. मारिया लोबो पांय दुखीन आनी दोळ्या दुखीन ती दोळे दुख आसा तिचे कंप्लीट चेंजीस तिका गुण करून दी म्हणून मागया. मायसी डिसोजा तिच्या सर गरजां पासून जुलिया डिसोजा तिचे सिव्हिल आयडी इश्यूज विनिशा आनी रेबेकाक एक बरें काम मेळोंक ती मागता आसा तिच्या कुटुंबा पासून आमी मागया. एविगन मास्कारेनस डेरिल आनी फ्रांसीस म्हणल्यार बरें काम मेळच्या पासून मायकल लॉरेन्सिया फेर्नांडीस त्या दुवेक एक बरें काम मेळच्या पासून सरिता डिसोजा हारून म्हणल्यार भावाची कोर्ट केस कितें टेन्शन आसा ते जेजूच्या कुस्सा म्हणान आमी अर्पिया. डिओडिता रेबल्लो तिच्या दुवेक लिंप नोट्स जाल्यात बिरमोत पाव जेजू तिच्या दुवेक तूं संपूर्ण रितीन गुण कर म्हणून मागता. मॅक्सी पिरेरा तिचे सर गरजां पासून हिल्डा लीना मेल्विन शरल सोनल सिरिल म्हणल्यार भावाच्या बऱ्या भलायके पासून रिमसल एक बरें काम तिका मेळच्या पासून मार्गरेट डिसोजा हेनरी रिस्टन मेलबॉर्न विक्टर डेरिल गीता रोश जेसी किशोर विडा कॅल्विन कॅटलिन लिडविन वलेरियन सोनल ऑडलिन मरिया मेरी डिसोजा प्रदीप मिनेजेस रीमा केविन रीटा शरण सेरिल केसी विटा विलिशा आमच्या क्राइस्ट किंगा प्रेयर ग्रुपाच्या लिडरा पासून तिच्या सर गरजां पासून आमी मागया. आमच्या आत्मीक डिरेक्टर फादर अँटोनी लोपेजा पासून आमी मागया. आमच्या बिशप ॲडलो पासून आमी मागया. हे सगळी गरजो जेजूच्या कुर्सा म्हणात आमी उबारून ह्याचा उत्तर आमी भक्तीपणी नियाळ्या. साम 142 verse 7 बंदखणीतलो म्हाका बायकाट आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. साम 142 verse 9 बंदखणीतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. साम 142 verse 7 बंदखणीतलो म्हाका भायर काड आनी हांव तुज्या नांवाची स्तुती करतलो. जेजूच्या कठीण आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. कष्टाच्या पश्चामरिपा आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिपा आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिपा आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिपा आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिपा आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिपा आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिपा आमच्यानी सगळ्या संसाराची कौतुक कर बाप्पा.
हे भगवंता भगवंता बलवंता हे भगवंता हमारा या संसार हे भगवंता ये देवा ये भगवंता भगवंता बलवंता ये भगवंता हमारा आमच्या सगळ्या संसारात ये भगवंता देवा ये भगवंता बलवंता ये भगवंता हमारा आमच्या आणि सगळ्या संसाराची प्रभुत्व करा. हालेलुया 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 हालेलुया. Jesus, the morning manna आम्ही सांगत आम्हाला तुझ्याकडे आम्ही सबार खुशी शाना हंडेना सबार गरजो सारोनाच्या गरजो तुका कोणत्या प्राप्ती सकाळी तुझ्या दैविक पडती बरोबर तुझ्या लगी मागता आणि सगळं दिस आमका आशीर्वादान बदललो जावे मरी आमच्या मगाडी माये आमचे पात्रोण साहेबीने आमचे कसो तुझ्या पुत्रा लागी विनंती कर म्हणून तुझ्या लागी आम्ही परत माय नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे संगता स्त्रियां बितरतून सदैव आणि सदैव तुझे खुशी लॉर्ड जेजू देवाच्या माया मोबापल्या साथे विनंती करता आणि आमच्या मनाच्या कडे रामे महिमा बाप्पा आणि पुताक आणि पवित्रत्म्याक जसा आता आणि सदा सर्वदा आमेन. प्रेज द लॉर्ड. प्रेज द लॉर्ड. तुम्ही सांगा आशीर्वादान भरलेलो दिसा मागता तुका